योगेश मोबाईल शॉपिंग ऑनलाइन पेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध। महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या। प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री। 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या। आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम पेठा, पान बाजार, कुडाळ। संपर्क 8275 63 14 44। ज्याची ओप्पो रेनो 12 जी प्री बुकिंगची कस्टमर आतुरतेने वाट बघत होती, ते आज त्याच्या प्री बुकिंगच्या कस्टमरांना सेलिंग चालू झालेलं आहे। आणि जबरदस्त हँडसेट, कॅमेरा क्लॅरिटी, झूमिंग 12256 प्लस समजा कव्हर एरियाच्या बाहेर पण तुम्ही असाल तरी पण ह्याच्यातून डायरेक्ट कॉल लागतो। त्याच्यानंतर त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे फोटो क्वालिटी, जर तुमचा फोटो काढताना डोळा जरा समजा बंद झाला, काय इफेक्टिव्ह झाला तर त्याच्यात क्लिअर करता येतो। इरेजर म्हणून आहे, AI इरेजर, प्लस प्रोसेसर आहे, प्लस बॅटरी बॅकअप, प्लस फास्ट चार्जिंग, 80 वॅटचा चार्जर आहे। आणि 37,000 मध्ये 1.5 लाखाचं फंक्शन त्याला दिलेलं आहे। आणि लुक तर वाईज तुम्ही बघतायच की त्याच्यात 2 कलर आहेत। हा सध्या आता एक कलर काढला आहे, अजून एक गोल्डन कलर येतो। आणि आता जस्ट बुकिंग ज्यांनी बुकिंग केलं आहे त्यांना आम्ही आता मोबाईल देणार आहोत। असे कस्टमर आपले उभे आहेत, अजून बोलवणार आहोत। आणि एक सेलिब्रेशन आहे केक कापून, ते केक कापून सेलिब्रेशन झाले की प्रत्येकाला आम्ही मोबाईल देऊन त्यांना स्कीम देऊन डॅमेज गॅरंटी आहे त्या हँडसेटला 6 महिन्याची। एक दुबई ट्रिप म्हणून एक लकी ड्रॉ ऑफर आहे कस्टमरांसाठी, जे प्री बुकिंग कस्टमर आहेत त्यांच्यासाठी। आणि प्लस बाकी ॲसेसरीज वॉच माझ्याकडून आहेच, तसे बघायला गेले तर 6-7 हजारचा डिस्काउंट कस्टमरला आहे। हे 37,000 ओप्पो रेनो 12 प्रो 5G म्हणून 37,000 आणि 41,000 असे 2 व्हेरियंट आहेत। त्याला 12256 मध्ये 37,000 आहे आणि 512 म्हणून येतो तो 41,000 आहे। म्हणजे ती 2 मॉडेल व्हेरियंट त्याच्यात आहेत। आणि आज 12 प्रोचं लॉन्चिंग आहे, 12 प्रोचं बुकिंग केलेल्यांचं सेल आहे। लॉन्चिंग ते 12 तारीखला झालंच आहे, पण आज सेलिंग आहे। कॅमेरा किती मेगापिक्सेलचा आहे? कॅमेरा 50-50चे 2 आहेत, प्लस 2 ॲडिशनल आहे। आणि कॅमेरा क्लॅरिटी तर आतापर्यंतच बघायला गेलं तर त्याला झुमिंगवर जास्त भर दिला आहे। आणि AI टेक्नॉलॉजी दिल्यामुळे कॅमेरा तर अप्रतिमच असणार आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही। मेमरी कशी आहे? 12256, 12 GB रॅम, 256 GB रोम, 12 GB ॲडिशनल रॅम वाढवता येते। आता ते सगळे हँडसेटना ॲडिशनल आहेच। योगेश मोबाईल शॉपिंगमध्ये मोबाईल घ्यायचा म्हटलं की ग्राहकांच्या मनात एकच प्रश्न असतो की आम्हाला फ्री काय मिळेल? माझ्याकडून फ्री तर भरपूरच आहे। एक म्हणजे वॉच आहे 3,500चं, ब्रँडेड वॉच आहे। वॉच नको असेल तर डिस्काउंट आहे, दोनापैकी एक आम्ही काय करून देतो। नको असेल तर वेगवेगळ्या गिफ्ट्स आहेतच। आणि मी प्रत्येक वेळी ज्यावेळी काही स्कीम लावत असेल त्यावेळी कस्टमरांना गिफ्ट देतोच, असं नाही की गिफ्ट नाही देत, चांगल्या प्रकारची गिफ्ट देतो। मग तिकडे मी मार्जिनचा विचार करत नाही। कस्टमरला मला फायदा होतोच ना असं नाही, पण कस्टमरला पण माझ्या फायद्यातून फायदा मिळवून देतो मी। शेवटचा प्रश्न, संपर्क तुमच्याशी साधायचा असेल? योगेश मोबाईल कुडाळ, पान बाजार, कुडाळ, वर्धम पेठा, समादेवी मंदिर जवळ। मोबाईल नंबर 8275631444, 9175060101।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.